नवरात्र हा सण फार प्राचीन काळापासून चालत आलेला. त्यावेळी तो एक कृषीविषयक लोकोत्सव म्हणून साजरा केला जायचा. पावसाळ्यात पेरलेलं पहिलं पीक घरात आल्यावर शेतकरी हा उत्सव मोठ्या आनंदात साजरा करीत असे. नवरात्रात घटस्थापनेच्या दिवशी 9 धान्यांची पेरणी करून दसऱ्याच्या दिवशी ते धान्याचे वाढलेले अंकुर घेऊन देवाला वाहिलं जायचं. ही प्रथा या सणाचे कृषीविषयक स्वरूप व्यक्त करताना नेहमीच पाहायला मिळायची. कालांतरानं या सणाला धार्मिक महत्त्व प्राप्त झालं. आता देशभरात वेगवेगळ्या पद्धतीनं परंपरेनं नवरात्र आणि दसरा साजरा केला जातो. गोव्यातल्या पेडणेमध्ये राहणाऱ्या धनगर समाजात अशाच काहीशा पद्धतीनं दसरा साजरा केला जातो. पाहुयात त्याचा हा स्पेशल रिपोर्ट. मोपा धनगर बांधवांचा दसरा हा मोठा सण. सलग 3 दिवस धनगर बांधव दसरा साजरा करतात. आपट्याची पानं सोनं म्हणून दसऱ्याला इथं वापरली जातात. नवरात्रीच्या 8व्या दिवशी माटोळी बांधून देवपूजेला लावून दसऱ्याची इथं सुरुवात होते. या दिवसाला ते जागर म्हणतात. गणेश चतुर्थीवेळी जशी माटोळी बांधली जाते तशीच माटोळी दसऱ्याला इकडे बांधतात. त्या माटोळीला नारळाची तोरणं बांधतात. प्रत्येक तोरणाला 5 नारळ असतात. त्याच दिवशी स्थानिक भाजीचा प्रकार असणारे करांदे आणि पिठाची पिठली शिजवून नैवेद्य दाखवला जातो. याची चव कुठल्याही पदार्थाला येणं तसं मुश्किलच. यानंतर कांबळ ठेवून त्याच्यावर वस्त्र मांडून देवाची पूजा केली जाते. धनगर बांधवांचा नवमीचा दसरा नवरात्रीच्या 9व्या दिवशी ती वस्त्र पाण्यानं स्वच्छ धुवून देवाला पुन्हा घालून पूजा करतात. हा दिवस दसऱ्याचा दिवस असतो. या दिवशी स्वर्गवासी पूर्वजांची आठवण म्हणून ठेवलेल्या पाषाणांची पूजा केली जाते. रात्रीच्या वेळी धनगर बांधव प्रत्येक घरात जाऊन धनगरी नृत्य सादर करतात. यामध्ये सफेद वस्त्र वापरलं जातं, ज्याला हे मंडळी झगा म्हणतात. तसंच डोक्यावर पगडी घालून छान वेश करून हे नृत्य सादर केलं जातं. त्यांना साथ द्यायला ढोल ताशा हा आवर्जून असतो. यानंतर ताकानं भरलेल्या दुडग्यांचं वाटपही केलं जातं. चौथीक जी पद्धत करतो आम्ही, चौथी गणपतीक ती पद्धत आम्ही करतो. सगळा शिवराग जवान आमचं स्वच्छ आमचेपासून आम्ही स्वच्छ असो सगळे. मटण ना मासळी ना काय ना परंपरा आमच्या केव्हा बाया किती व्हिडिओ गेलो कोण ना अशी आमची परंपरा चालू असा. वर्षांनी एकदा जागेत आमका फरक असा, पण आता काय करतो आमचं नवविलाज आमची ती जागा भांगार होती. पण ती जागा आमची ती गेली आणि आमका हाडून आता काय करतलो त्या गावात त्याच असो आम्ही, दुसरीकडे वचांक ना. हे अटी असतच आमच्यो असतच. लोक आमचं जर पुढे सरान जर कोणतरी काम करून दिता जाल्यार आम्ही त्याचे चरण धरतलो आम्ही. आणि आमची खूपशी तेका हे आसतली. आमचं एकदा जवळजवळ असं काहीतरी 50-60 लोक असतात. 50-60 लोक येतात. सकाळी ना काल आता आम्ही ह्याच्या हिशा माती बांधली. 3 दिवस आले आणि त्याचे तळा ते मातीचे तळा जी काय आमचे जाणत्यांनी काय पाशानं बसवून दवरली ती पाशानं त्याचे तळा असं खालते. आणि आम्ही प्रोग्राम करतो 1-2-3 दिवस. आमच्यापासून आम्ही शिवराकच असो, पण 2-3 दिवस आम्ही प्रोग्राम करतो तो.
नवरात्रीच्या 10व्या दिवसाला शिलंगण असं नाव धनगर बांधव देतात. या दिवशी सर्व धनगर कुटुंबे देवाला नवीन शेणानं सारवलेल्या हडगीमध्ये बसून एका झाडाखाली कांबळीवर पूजा करतात. त्या ठिकाणी देखील धनगर नृत्य साजरं केलं जातं. बाहेरच्या सगळ्या देवांना नारळ ठेवून सांभाळ करण्यासाठी सांगणं दिलं जातं. भांडार, दुडगा, सोनं म्हणजे आपट्याची पानं आणि कित्येक वस्तूंनी भरलेलं देवाचं ताट घेऊन सगळ्या देवांच्या नावानं आरती केली जाते. सर्वांना नारळाची शेरणी दिली जाते. शेरणी म्हणजे खोबऱ्याचा तुकडे करून केलेला प्रसाद. नंतर रात्रीच्या वेळी ज्या घरात देव पूजला जातो त्या ठिकाणी एकत्र जमून तोरणं उतरली जातात. प्रत्येक तोरणाचा एक नारळ काढतात. त्याची शेरणी प्रत्येक घरात पोहोचवली जाते. हा दसऱ्याचा तिसरा आणि शेवटचा दिवस असतो. आज धनगर नागरिकांनी मोपा कासारवरणे पठारावर सामुदायिक आणि पारंपरिक पद्धतीनं हा दसरा साजरा केला. पेडणेहून गोमंतक डिजिटलसाठी निवृत्ती शिरोडकर, गोवा.